सिव्हिल रुग्णालय जे आपलं जिल्हा रुग्णालय आहे, या रुग्णालयामध्ये ठाणे जिल्हाच काय पालघर जिल्ह्यातले देखील ग्रामीण भागातले पेशंट ॲडमिट होतात। या पेशंटना भेटण्याकरता जे त्यांचे नातेवाईक येतात ते देखील या ठिकाणी त्यांच्याबरोबर राहतात आणि त्यांना जेवणाची सोय या ठिकाणी होऊ शकत नाही, बाहेर त्यांना परवडू शकत नाही आणि त्यामुळे आमच्या समतोल सेवा फाउंडेशनने या ठिकाणी 2018ला दसऱ्याला हे अन्नछत्र सुरू केलं। मधल्या कोविडच्या काळामध्ये हे बंद झालं होतं, कारण की कोविडचा प्रादुर्भाव कोणाला होऊ नये आणि त्यावेळेला मग सिव्हिल हॉस्पिटलमधल्या स्टाफला आपला अन्नछत्राचा वापर आपण करत होतो। आता पुन्हा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपण हे पुन्हा सुरू केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण बघत असाल की जे ग्रामीण भागातले पेशंट येतात त्यांच्या नातेवाईकांना अशी कूपन दिली जातात आणि त्या कूपन दाखवलं की त्यांना या ठिकाणी या अन्नछत्राचा लाभ घेता येतो। ताजं अशा प्रकारचं अन्न त्यांना या ठिकाणी मिळू शकतं, कारण बाहेर परवडूच शकत नाही, त्यांची उपासमार पण होता कामा नये आणि या हेतूने इथे हे आपण अन्नछत्र सुरू केलं आहे। आता ठाणे पूर्वला देखील अंध अपंग लोकांसाठी आम्ही पुढच्या महिन्यामध्ये अन्नछत्र सुरू करत आहोत की अंध अपंग मोठ्या संख्येने अंध या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर डब्यामध्ये रेल्वेमध्ये फिरत असतात आणि त्यांच्याकरता म्हणून ते अन्नछत्र आपण वापरणार आहोत। साधारणपणे 60 पासून ते 150-200 लोकांपर्यंत या अन्नछत्राचा लाभ घेतात, कारण की सिव्हिल हॉस्पिटल कायम भरलेलं असतं आणि त्याच्यामुळे ग्रामीण भागातले आता पालघर जिल्ह्यातलं रुग्णालय नसल्यामुळे तिथनं पण लोक येतात, त्यांचे नातेवाईक येतात, काही ठिकाणी डिलिव्हरीचे पेशंट असतात आणि त्याच्यामुळे 60 पासून ते 150-200 पर्यंत रोजचा हा अन्नछत्राचा आकडा असतो।